गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा, स्टेट्स ऑफ मॅटरमध्ये आपण गॅस लॉज बघतोय. तर गॅस लॉजमध्ये ऑलरेडी आपण 4 वेगवेगळे लॉज जे आहेत ते कंप्लीट केले आहेत. बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ, गेल-साक्स लॉ आणि अवोगॅड्रोज लॉ. त्याच्यानंतर बघायचं आपल्याला व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट फ्रॉम युअर चॅप्टर, दॅट वन इज युअर आयडियल गॅस इक्वेशन. आयडियल गॅस इक्वेशन आपल्याला या ठिकाणी डिराईव्ह करायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला हे माहिती असलं पाहिजे, व्हॉट इज द मिनिंग ऑफ आयडियल गॅस और विच गॅस इज कॉल्ड द आयडियल गॅस. कुठल्या गॅसला तुम्ही आयडियल गॅस म्हणणार, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक काय आहेत, किंवा थोडक्यात त्या आयडियल गॅसला तुम्ही डिफाईन कसं करणार. सिम्पली बघा, त्याची डेफिनेशन काय करतो आहे आपण, जस्ट नोट डाऊन. तर तुम्ही रनिंग नोट्समध्ये ते लिहून घ्या सोबतच. आयडियल गॅस म्हणजे काय, द गॅस विच ओबेज ऑल द गॅस लॉज, पर्टिक्युलरली 3 गॅस लॉज. वन ऑफ द मेजर very first Boyle's law, second one is your Charles law, and third one is your Avogadro's law. हे तिघं लॉ जर तो ओबे करत असेल ॲट एनी टेम्परेचर अँड प्रेशर, then that gas is called as the ideal gas. परत एकदा डेफिनेशन सांगतोय, व्यवस्थित बघा. The gas which obeys the Boyle's law, Charles law and Avogadro's law, okay, all the gas laws at any temperature and pressure, that gas is called as ideal gas. This is the definition. Property, very important property for your ideal gas. Second important property है the volume of a gas molecule. You can write down second property. The volume of a gas molecule is very negligible as compared to the total volume of the gas. गॅसचं जे काही टोटल व्हॉल्यूम असेल त्याच्या कंपॅरेटिव्ह जर आपण एका मॉलिक्यूलच्या व्हॉल्यूमचा विचार केला तर त्याचं व्हॉल्यूम निग्लिजिबल असणार आहे मित्रांनो. व्हॉल्यूम ऑफ अ गॅस मॉलिक्यूल इज व्हेरी निग्लिजिबल as compared to the total volume of the gas. This is second property. Third one is very important property. There is no any interaction between the gas molecule. दोन गॅस मॉलिक्यूलमध्ये कुठल्याच प्रकारचं इंटरॅक्शन नसतं. जसं याच्या अगोदर बघितलं आपण डायपोल इंटरॅक्शन, आयन डायपोल इंटरॅक्शन, डायपोल इंड्यूस्ड डायपोल इंटरॅक्शन, किंवा इंड्यूस्ड डायपोल इंटरॅक्शन, लंडन फोर्सेस किंवा व्हॅन फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. कुठल्याच प्रकारचं इंट्रॅक्शन दोन गॅस मॉलिक्यूल जवळ जरी आणलं आहे तरी त्यांच्यामध्ये नसतं. बरोबर आहे. ही खूप महत्त्वाची तिसरी प्रॉपर्टी आहे. आणि चौथी, त्यांच्यात इंटरॅक्शन नाही आहे मित्रांनो. तिसऱ्या प्रॉपर्टीमध्ये आपण बघितलं, म्हणून आयडियल गॅस कॅनॉट बी लिक्विफाईड. जनरली आपण असं म्हणतो की गॅसला जर तुम्ही प्रेशर ॲप्लाय केला आणि त्याचं टेम्परेचर कमी केलं तर तो गॅस जो आहे तो लिक्विफाय होतो. पण आयडियल गॅसला आपण लिक्विफाय करू शकत नाही. इट कॅनॉट बी लिक्विफाय. तर ह्या प्रॉपर्टी दाखवणारा गॅस, पहिलं सर्व गॅस लॉस त्याने उभे केले पाहिजे. व्हॉल्यूम निग्लिजिबल असलं पाहिजे, त्यांच्या मॉलिक्यूलमध्ये इंटरॅक्शन निग्लिजिबल किंवा झिरो असलं पाहिजे. झिरो असतं डायरेक्ट, निग्लिजिबल म्हणून आहे आयडियल गॅस जर असेल तर. आणि झिरो इंटरॅक्शन असल्याकारणे इट कॅनॉट बी लिक्विफाय. त्याचं लिक्विफॅक्शन आपण करू शकत नाही. ह्या सर्व प्रॉपर्टी दाखवणारा जो गॅस असेल तो म्हणजे तुमचा आयडियल गॅस. मग एखादं एक्झाम्पल जर आपण द्यायचं म्हटलं मित्रांनो आयडियल गॅसचं, तर खूप शोधावं आपल्याला लागेल आणि शोधून आपल्याला एक्झाम्पल सापडणार नाही. किंवा आयडियल गॅसचा विचार जर केला तर दॅर इज नो एनी आयडियल गॅस. असा एकही गॅस नाही आहे जो आयडियल आहे. तो कोणत्याही टेम्परेचर प्रेशरला तुमचे गॅसला उभे करेल. तो लिक्विफाय होणार नाही. त्याचं व्हॉल्यूम निग्लिजिबल असेल, दोन मॉलिक्यूलमध्ये इंटरॅक्शन झिरो असेल, असं कुठलाच गॅस नाही. म्हणजे जेवढे गॅसेस आतापर्यंत आपण बघितलं आहे, ऑल द गॅसेस आर नॉन आयडियल. All the gases are real gases. There is no any gas which is ideal, which shows the ideal behavior. असा एकही गॅस नाही आता युनिवर्समध्ये की जो तुम्हाला आयडियल बिहेवियर दाखवेल. लक्षात आलं मग आयडियल गॅस, त्याचे डेफिनेशन, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक आपण बघितल्या जे तुम्हाला स्वतः लिहायचे आहेत मित्रांनो. बरोबर आहे. मग आता आपल्याला अशा ह्या आयडियल गॅससाठी त्याचं इक्वेशन डिराईव्ह करायचं आहे. मग आयडियल गॅस इक्वेशन कसं डिराईव्ह करणार. Here, if you consider the 3 gas laws, 3 महत्त्वाचे गॅस लॉज जे ऑलरेडी तुम्हाला आता सांगितलं मी,
बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ अँड ॲव्होगॅड्रोज लॉ, ह्या तिघं गॅस लॉचा यूज करून आपल्याला आयडियल गॅस इक्वेशन जे आहे त्या ठिकाणी डिराईव्ह करायचं आहे. मग बघूया कशा पद्धतीने ह्या तिघं गॅस लॉज आपण या ठिकाणी सांगू शकतो. बघा, बॉयल्स लॉचा जर आपण विचार केला मित्रांनो, वी कन्सिडर द बॉयल्स लॉ. ऑलरेडी आपण बघितलं आहे. अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ आपण काय लिहितो रे? अकॉर्डिंग टू बॉयल्स लॉ, व्हॉल्यूम ऑफ अ गिव्हन मास ऑफ अ गॅस व्हॅरीज इन्व्हर्सली टू इट्स प्रेशर. आठवते तुम्हाला? व्हॉल्यूम आणि प्रेशर एकमेकांना इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. द व्हॉल्यूम ऑफ अ गिव्हन मास ऑफ अ गॅस इन्व्हर्सली प्रपोर्शनल किंवा व्हॅरीज इन्व्हर्सली टू इट्स प्रेशर ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. ऑलरेडी आपण हे इक्वेशन लिहिलेलं आहे. व्हॉल्यूम आणि प्रेशर हे एकमेकांना इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत. बघा, सेकंड लॉ जो आपण बघितला आहे मित्रांनो, दॅट वन इज युअर चार्ल्स लॉ. मग ह्या चार्ल्स लॉचा जर विचार केला तर ह्याच्यामध्ये आपण व्हॉल्यूम आणि टेम्परेचरचं रिलेशन बघितलं आहे. इथं टेम्परेचर हा जो फॅक्टर आहे, दिस टेम्परेचर फॅक्टर इज कॉन्स्टंट. चार्ल्स लॉमध्ये मात्र काय केलं आपण? देयर इज अ रिलेशन बिटवीन व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. व्हॉल्यूम आणि टेम्परेचरचं रिलेशन आहे ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर. व्हॉल्यूम varies directly to its temperature, but it is possible when a pressure as a constant. प्रेशर जर कॉन्स्टंट असेल तर व्हॉल्यूम आणि टेम्परेचर एकमेकांना डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात. ऑलरेडी आपण इक्वेशन बघितलं आहे. डिटेल सर्व इक्वेशन आपण या ठिकाणी डिराईव्ह केलं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा लॉ आपण बघितला आहे मित्रांनो, अँड दॅट वन इज युअर ॲव्होगॅड्रोज लॉ. आणि ह्या ॲव्होगॅड्रोज लॉमध्ये पण आपण व्हॉल्यूमचं रिलेशन या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हॉल्यूम डिपेंड्स ऑन नंबर ऑफ मोल्स और नंबर ऑफ मोल्स डिपेंड्स ऑन व्हॉल्यूम. दॅरफॉर व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मॉलिक्युल्स असा आपण शब्द आपण वापरला होता, पण इथं एन मीन्स युअर नंबर ऑफ मोल्स. काही नंबर ऑफ मोल्सचं कन्व्हर्शन आपण मॉलिक्युल्समध्ये या ठिकाणी सहज करू शकतो मित्रांनो. तर बघा, ह्या पद्धतीने हे तिघं लॉज ऑलरेडी आपण डिटेल बघितलेलं आहेत. आता आपल्याला आयडियल गॅस इक्वेशन डिराईव्ह करायचं आहे. तर काय करणार तुम्ही? ते तिघं जे गॅस लॉज आहेत, जस्ट कंबाईन ऑल दिस थ्री गॅस लॉज. तिघं गॅस लॉज तुम्ही कंबाईन करून टाकले की तिघांचं जो तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं मित्रांनो, बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ आणि ॲव्होगॅड्रोज लॉ, त्याच्यात तुम्हाला व्हॉल्यूम प्रपोर्शनल दिसतं. एक तर प्रेशर असेल, टेम्परेचर असेल किंवा नंबर ऑफ मोल्स असतील, बरोबर आहे. मग तिघांना जर तुम्ही कंबाईन केलं, बाय कंबायनिंग ऑल दिस थ्री यू कॅन राईट. तिघं जर एकत्र केलं आपण काय लिहू शकतो रे? व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल. व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल. डायरेक्टली प्रपोर्शनल कोणाला रे? टेम्परेचरला आहे, प्रेशरला आहे, बरोबर आहे. अँड व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू एन. चालेल की नाही? जे आहे तेच लिहिलं. व्हॉल्यूम इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू टी. जे आहे तेच लिहिलं. व्हॉल्यूम इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू प्रेशर पी. म्हणजेच आपण या तिघं इक्वेशनचं ऑब्झर्वेशन करून या ठिकाणी लिहू शकतो मित्रांनो. व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल टू एन टी अपॉन पी. एन आणि टी हे दोघं डायरेक्टली प्रपोर्शनल आहेत. पी हा इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. लक्षात आलं? मग आता मला प्रपोर्शनॅलिटीचं साईन काढून टाकायचं असेल तर तुम्हाला कॉन्स्टंट त्या ठिकाणी ठेवावा लागतो मित्रांनो, बरोबर आहे. मग बघा, तो कॉन्स्टंट आपण कशा पद्धतीने पुटअप करतो आहे. दॅरफॉर जस्ट नाव कन्सिडर हिअर, दॅरफॉर व्हेरी इम्पॉर्टंट, व्हॉल्यूम इज इक्वल टू, प्रपोर्शनॅलिटी साईन काढून टाकलं मी, कॉन्स्टंट मला ठेवायचं आहे म्हणून मी बघा एन टी अपॉन पी कॉन्स्टंट ठेवायचं आहे मला, बरोबर आहे. कॉन्स्टंट के आपण दाखवतो, पण इथं थोडंसं वेगळा कॉन्स्टंट मी दाखवतो आहे. केच्या ऐवजी या ठिकाणी मी आर दाखवतो आहे. म्हणून काही इक्वेशन तयार झालं तुमचं रे, व्ही इक्वल टू एन आर टी अपॉन पी. आर काय आला? कॉन्स्टंट आला. अँड दिस आर इज कॉल्ड ॲज, इथं जो आर तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हिअर आर इज नथिंग बट युअर गॅस कॉन्स्टंट. काय म्हणणार तुम्ही याला? गॅस कॉन्स्टंट. आता हे जे इक्वेशन मिळावं आहे मित्रांनो, याला थोडंसं आपण रिअरेंज करूया आणि रिअरेंज केल्यानंतर मग तुम्हाला काय इक्वेशन मिळतं आहे ते बघूया आपण या ठिकाणी. जस्ट बाय रिअरेंजिंग दिस सगळे इक्वेशन व्हॉट वी राईट. बघा, जो प्रेशर आहे
या ठिकाणी डिव्हाइड तुम्हाला दिसतोय, त्याला इकडे आणायचं म्हणजे तो मल्टिप्लाय होईल. बघा आता हा प्रेशर कोणाला मल्टिप्लाय झाला तो व्हॉल्यूमला, म्हणजे झाला तो पी व्ही इक्वल टू एन आर टी. पी व्ही इक्वल टू एन आर टी. आणि आता ह्या इक्वेशनचा जर आपण विचार केला, पी व्ही इक्वल टू एन आर टी, then this equation is nothing but your ideal gas equation. काय म्हणणार आहे इक्वेशनला? इट्स युअर आयडियल गॅस इक्वेशन. लक्षात आलं? पी व्ही इक्वल टू एन आर टी. दिस वन इज युअर आयडियल गॅस इक्वेशन. ह्या इक्वेशनमधला प्रत्येक टर्मचा मिनिंग तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. हिअर पी इज द प्रेशर ऑफ द गॅस, व्ही इज द व्हॉल्यूम ऑफ गॅस अँड द नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅस, आर इज अ गॅस कॉन्स्टंट. ऑलरेडी आपण लिहिलं आहे, त्याच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज आहेत. नेक्स्ट लेक्चरला आपण त्या बघणार. अँड टी इज नुसतं टेम्परेचर म्हणून चालणार नाही आहे मित्रांनो. टी इज युअर ॲब्सोल्यूट टेम्परेचर, मीन्स टेम्परेचर इन केल्विन असं म्हटलं तरी चालेल. ॲब्सोल्यूट टेम्परेचर किंवा केल्विनमधलं टेम्परेचर आपण डिग्री सेल्सिअसमधलं घेत नाही, तर नेहमी केल्विनचंच टेम्परेचर आपण घेणार. तर ह्या पद्धतीने बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ, अव्होगॅड्रोज लॉ हे तिघं लॉ एकत्र केल्यानंतर तुम्ही सहज या ठिकाणी इक्वेशन या ठिकाणी मिळू शकतात मित्रांनो. अँड दॅट इक्वेशन इज नथिंग बट युअर आयडियल गॅस इक्वेशन. मग आता हे जे आयडियल गॅस इक्वेशन आहे, या आयडियल गॅस इक्वेशनवरून आपण एखाद्या गॅस, हे काही गॅससाठीचं इक्वेशन आहे, एखादा गॅसचा मोलर मास तुम्हाला ऑब्टेन करायचं आहे तर मिळवता येईल का? Therefore, now consider the expression for molar mass. Expression for molar mass. म्हणजे सेम इक्वेशन तुम्हाला यूज करायचं आहे, पण त्याचा यूज करून तुम्हाला मोलर मास ऑब्टेन करायचा आहे. एक्सप्रेशन फॉर मोलर मास. मोलर मास आपण कॅपिटल एम ने या ठिकाणी दाखवणार. एखादा गॅसचा मोलर मास तुम्हाला या ठिकाणी ऑब्टेन करायचं, मिळवायचं आहे, कसं दाखवणार? नाव कन्सिडर, वी नो दॅट दी आयडियल गॅस इक्वेशन इज गिव्हन ॲज. आयडियल गॅस इक्वेशन कसं देणार रे? पी व्ही इक्वल टू एन आर टी. प्रत्येक टर्मचं मिनिंग तुम्हाला माहिती आहे, आता सांगितलं. पी प्रेशर, व्ही व्हॉल्यूम अँड नंबर ऑफ मोल्स, आर इज अ गॅस कॉन्स्टंट अँड टी इज ॲब्सोल्यूट टेम्परेचर. एन या ठिकाणी नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स कसं दाखवतो आपण? एन मीन्स मास ऑफ गॅस डिवायडेड बाय मोलर मास ऑफ गॅस. कारण की याच्या अगोदर आपण नंबर ऑफ मोल्स कॅल्क्युलेट करायचे खूप सारे एक्झाम्पल्स घेतले. सम बेसिक कन्सेप्टमध्ये पण आपण बघितलं मित्रांनो. हाऊ विल कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स? मास अपॉन मोलर मास. मास ज्याला तुम्ही स्मॉल एमने दाखवणार आणि मोलर मास त्याला तुम्ही कॅपिटल एमने दाखवणार. म्हणजेच काय? एनची व्हॅल्यू तुम्हाला काय पुटअप करायची रे? एन इक्वल टू एम अपॉन एम. एवढं लक्षात आलं? देअरफॉर जस्ट पुटिंग दिस व्हॅल्यू. ही व्हॅल्यू जर तुम्ही पुटअप केली मित्रांनो तर काय लिहिणार तुम्ही? देअरफॉर द अबो इक्वेशन बिकम्स. हे जे वरचं इक्वेशन आहे मित्रांनो, ह्या वरच्या इक्वेशनला कसं लिहिणार तुम्ही? देअरफॉर हिअर पी व्ही इक्वल टू एन. एन काय लिहिणार मग आता? एनच्या ऐवजी एम अपॉन एम करणार तुम्ही. स्मॉल एम डिवायडेड बाय कॅपिटल एम. ही कसली व्हॅल्यू झाली रे? एम अपॉन एम, दॅट इज एन. आणि आर टी जो आहे तो ऑलरेडी असणारच मित्रांनो. तुम्हाला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? हिअर यू हॅव टू कॅल्क्युलेट द मोलर मास. इथे आपल्याला मोलर मास कॅल्क्युलेट करायचं आहे. देअरफॉर हा जो मोलर मास आहे याला जस्ट रिअरेंज करा. एम इक्वल टू एम मी इकडच्या बाजूला आणला आणि पी व्ही खाली नेला. देअरफॉर एम आर टी अपॉन पी व्ही. Means here by using this equation you can calculate the molar mass of a given gas. जो काही गॅस तुम्हाला दिलेला असेल त्या गॅसचं मोलर मास आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो मित्रांनो. सिमिलरली इथं जे मोलर मास तुम्हाला दिलेलं आहे, इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आता मोलर मास कॅल्क्युलेट करू शकतात, बरोबर आहे. मग आपण या ठिकाणी अजून एक वेगळं इक्वेशन या ठिकाणी सांगू शकतो मित्रांनो. रिलेशन बिटवीन, another equation can be derived as a relation
between molar mass that is m and density d of a gas. तेच इक्वेशन युटिलाइज करायचं मित्रांनो वरचंच, आणि ते इक्वेशन युटिलाइज करून तुम्हाला मोलर मास आणि डेन्सिटी ह्या दोघांमधलं रिलेशन फाइंड आउट करायचं आहे सेम इक्वेशन युटिलाइज करून. बरोबर आहे. बघा आता वरचं जे इक्वेशन आहे ते परत मी या ठिकाणी लिहितो आहे. दी रिलेशन ऑफ मोलर मास कॅन बी गिव्हन ॲज एम इक्वल टू, काहीच बदल नाही बघा, एम आर टी ॲज इट इज लिहिलं बघा मी, अपॉन पी व्ही, फक्त व्ही अगोदर लिहिला पी नंतर लिहिला. बरोबर आहे. एम आर टी अपॉन पी व्हीच्या ऐवजी व्ही पी लिहिला आहे, वन अँड द सेम. बरोबर आहे. वी नो दॅट व्हॉट इज अ डेन्सिटी. डेन्सिटी काय असतं रे, डेन्सिटी इक्वल टू मास अपॉन वॉल्यूम, मास ऑफ गॅस अपॉन वॉल्यूम ऑफ गॅस. मास ऑफ गॅस आपण स्मॉल एमने दाखवला आहे, मास ऑफ गॅस स्मॉल एमने दाखवला, वॉल्यूम ऑफ गॅस आपण व्हीने दाखवलं, मीन्स एम अपॉन व्ही. M upon V means your D, that is the density. Therefore here this equation can be given as M equal to, बघा आता M upon V जो आहे त्याला मी D ने लिहू शकतो, D R T upon P, D R T upon P. तर ह्या पद्धतीने this is the relation between molar mass and density. बघा मोलर मास आणि डेन्सिटीमधलं रिलेशन. हाऊ टू कॅल्क्युलेट मोलर मास, हे दोघं इक्वेशन आपण सहज ऑब्टेन केले. कशावरून रे, जस्ट बाय युझिंग दिस आयडियल गॅस इक्वेशन. लक्षात आलं. तर आयडियल गॅस इक्वेशनचं यूज करून आपण सहज ते इक्वेशन या ठिकाणी ऑब्टेन केलं आहे. बघा आता हे तिघं इक्वेशन्स तुमच्या समोर आहेत. आयडियल गॅस इक्वेशन तुमच्या समोर आहे, त्याचाच यूज करून आपण मोलर मास कसं कॅल्क्युलेट करणार ते पण बघितलं. त्याचा यूज करून आपण परत मोलर मास आणि डेन्सिटीमधलं रिलेशन फाइंड आउट केलं. आता परत हे जे आयडियल गॅस इक्वेशन आहे, ह्या आयडियल गॅस इक्वेशन आपल्याला एक नवीन इक्वेशन डिराईव्ह करायचं आहे. अँड दॅट न्यू इक्वेशन इज युअर कंबाइंड गॅस इक्वेशन. बघा एक नवीन इक्वेशन आपण डिराईव्ह करतो आहे, अँड दॅट इक्वेशन इज युअर कंबाइंड गॅस इक्वेशन. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो हे, कारण की आयडियल गॅस इक्वेशन म्हणजे पी व्ही इक्वल टू एन आर टी आणि कंबाइंड गॅस इक्वेशन जे आपण आता डिराईव्ह करतो आहे, ह्या दोघांवर तुम्हाला न्यूमरिकल्स जे आहेत त्या ठिकाणी विचारले जातात. देअरफॉर नाव कन्सिडर हिअर हाऊ विल डिराईव्ह दी कंबाइंड गॅस इक्वेशन. कशा पद्धतीने आपण कंबाइंड गॅस इक्वेशन सांगू शकतो मित्रांनो. वी नो दॅट द आयडियल गॅस इक्वेशन इज गिवन ॲज, खूप सिंपल आहे. आयडियल गॅस इक्वेशन इज गिवन ॲज पी व्ही इक्वल टू एन आर टी. आयडियल गॅस इक्वेशन जे ऑलरेडी आपण इकडे डिराईव्ह केलं मित्रांनो, तेच आपण तिकडे लिहिलं पी व्ही इक्वल टू एन आर टी. यालाच आपण थोडं रिअरेंज करूया. दॅटफॉर आफ्टर रिअरेंजिंग व्हॉट वी राईट, पी व्ही अपॉन टी. हा टी फक्त मी खाली आणला, वॉच इज इक्वल टू एन आर. प्रत्येक टर्म तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक टर्मचं मिनिंग तुम्हाला माहिती आहे. बरोबर आहे. प्रेशर ऑफ द गॅस, वॉल्यूम ऑफ द गॅस, टेम्परेचर ऑफ द गॅस, अँड नंबर ऑफ मोल्स ऑफ अ गॅस, अँड आर इज युअर गॅस कॉन्स्टंट. लक्ष द्या, खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला इथं काय करायचं आहे नेमकं. बघा या ठिकाणी एन आणि आरचा जर विचार केला तुम्ही, द प्रोडक्ट ऑफ एन and R means number of moles of gas and gas constant is again constant. या दोघांचा प्रोडक्ट हा कॉन्स्टंट असतो मित्रांनो. का, तर नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅस चेंज होत नाही. एखादा गॅस तुम्ही एकदा जर घेतला सिलेंडरमध्ये, त्याचं व्हॉल्यूम तुम्ही कमी जास्त केलं, टेम्परेचर कमी जास्त केलं, प्रेशर कमी जास्त केलं, पण त्याच्यात असणारे नंबर ऑफ मोल्स जे आहेत ते मात्र चेंज होणार नाही. नंबर ऑफ मोल्स ऑलवेज रिमाइन्स दी कॉन्स्टंट. नंबर ऑफ मोल्स नेहमी कॉन्स्टंट असतील. हा ऑलरेडी कॉन्स्टंट झाला नंबर ऑफ मोल्स. आर तर हा गॅस कॉन्स्टंट आहेच, पण दोघं कॉन्स्टंट जे आहेत त्या दोघं कॉन्स्टंटचा प्रोडक्ट जो आहे मित्रांनो, तो सुद्धा तुमचा काय असणार आहे, कॉन्स्टंटच असणार आहे. मग दोघांचा प्रोडक्ट कॉन्स्टंट आहे म्हणजे या ठिकाणी आपण काय लिहू शकतो रे, देअरफॉर वी कॅन राईट हिअर
PV अपॉन T विच इज इक्वल टू कॉन्स्टंट. बरोबर आहे. जसं आपण याच्यात लिहिलं बघा आता बॉयल्स लॉमध्ये PV इक्वल टू कॉन्स्टंट. त्या PV इक्वल टू कॉन्स्टंटमध्ये आपण नंतर इक्वेशन तयार केलं P1 V1 इच इज इक्वल टू P2 V2. प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम इज ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. मग P1 V1 विच इज इक्वल टू P2 V2 विच इज इक्वल टू P3 V3 P4 V4 विच इज इक्वल टू कॉन्स्टंट. तसं या ठिकाणी इनिशियल स्टेटमध्ये इनिशियल स्टेट इफ द प्रेशर इज P1, इनिशियल स्टेटमध्ये प्रेशर P1 आहे, व्हॉल्यूम V1 आहे, टेम्परेचर T1 आहे आणि एक क्वांटिटी जरी चेंज केलं तुम्ही, प्रेशर जरी चेंज केला, समजा तो प्रेशर झाला P2, प्रेशर चेंज केलं तर व्हॉल्यूम चेंज होणार, टेम्परेचर चेंज होणार, P2 V2 T2, अजून चेंज केलं तर P3 V3 T3. पण मात्र त्यांचा जो रेशो असणार आहे तो कसा असणार आहे, नेहमी कॉन्स्टंट असणार आहे. दॅट्स वाय हिअर बाय युझिंग दिस इक्वेशन वी कॅन राईट अ व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन अँड दॅट इम्पॉर्टंट इक्वेशन इज P1 V1 अपॉन T1. बघा पहिल्या कंडिशनमध्ये प्रेशर P1 आहे, व्हॉल्यूम V1 आहे आणि टेम्परेचर तुमचं T1 आहे. P1 V1 अपॉन T1 विच इज इक्वल टू कॉन्स्टंट. तसंच P2 V2 अपॉन T2 विच इज इक्वल टू कॉन्स्टंट. दोघं कॉन्स्टंट म्हणून दोघांना आपण सारखं केलं आहे, कम्पेअर केलं. दॅटफॉर P1 V1 अपॉन T1 विच इज इक्वल टू P2 V2 अपॉन T2. आणि हे जे इक्वेशन आपण मिळवलं आहे मित्रांनो, नाव दिस इक्वेशन दॅट इज P1 V1 upon T1 which is equal to P2 V2 upon T2. This equation is called as combined gas equation. ह्या इक्वेशनला म्हणणार तुम्ही कंबाइंड गॅस इक्वेशन. लक्षात आलं. तर हे झालं तुमचं कंबाइंड गॅस इक्वेशन. 4 वेगवेगळे इक्वेशन आपण डिराईव्ह केले. ॲक्च्युली 5 टॉपिक्स आपण कव्हर केले. खूप सिम्पल टॉपिक आहे, एकमेकांना डिपेंडंट टॉपिक आहेत. तर 5 टॉपिक कुठले कुठले आहेत, तर फर्स्ट व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन अँड कॅरेक्टरिस्टिक. लक्ष द्या काय काय घेतलं आपण आज. डेफिनेशन अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युअर आयडियल गॅस. बरोबर आहे. त्याच्यानंतर सेकंड आयडियल गॅस इक्वेशन. तिसरं आयडियल गॅस इक्वेशनचे यूज करून मोलर मास ऑफ गॅस कसं फाइंड आउट करणार ते आपण बघितलं. मोलर मास ऑफ गॅस नंतर त्याच्यातलं डेन्सिटी आणि मोलर मासचं रिलेशन हे चौथं आलं. आणि 5वं व्हेरी इम्पॉर्टंट कंबाइंड गॅस इक्वेशन. तर या पद्धतीने 5 डिफरंट टॉपिक्स आपण कव्हर केले. खूप सोपे आणि शॉर्ट टॉपिक आहेत, इंटरेस्टिंग आहेत, पण फार महत्त्वाचे टॉपिक आहेत. आयडियल गॅस इक्वेशन आणि कंबाईन गॅस हे दोघं जे आहेत याच्यावर 100% तुम्हाला न्यूमरिकल विचारलं जातं. म्हणजे नेक्स्ट लेक्चर जे असणार मित्रांनो आपलं, त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण आर जो तुम्हाला दिलेला आहे आता या ठिकाणी, आर इज अ गॅस कॉन्स्टंट, त्या आरच्या व्हॅल्यूज कशा घ्यायच्या ते मी तुम्हाला सांगेल. आणि आरच्या व्हॅल्यूज घेतल्यानंतर मग त्याच्यावरचे न्यूमरिकल जे असतील, एक तर ते आयडियल गॅस इक्वेशनवरचे असतील किंवा तुमचं कंबाईंड गॅस इक्वेशनवरचे असेल, ह्या दोघांवर आपल्याला न्यूमरिकलसाठी बघायचे आहेत. म्हणून नेक्स्ट लेक्चरला आरच्या व्हॅल्यूज आणि ह्या यांच्यावरचे न्यूमरिकल्स आपल्याला बघायचे आहेत. म्हणजे थोडक्यात आज आपण या ठिकाणी थांबणार आहोत. खूप इम्पॉर्टंट असं हे लेक्चर आहे आणि प्रत्येक टर्म याच्यातली जी यूज केली, प्रत्येक डेरिवेशन जे आपण डिराईव्ह केलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. म्हणून व्यवस्थित व्हिडिओ बघा, रिपीटेडली बघा. काही अडचण असेल तर पर्सनली मला विचारा, ठीक आहे. आणि स्वतः रनिंग नोट्स काढण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की जोपर्यंत तुम्ही स्वतः लिहित नाही तोपर्यंत तुमचं लक्षात येत नाही की नेमकं आपलं काय चाललं आहे, आपण कसं केलं पाहिजे, अभ्यास काय किंवा मागचं आपल्याला काही रिमाइंड होतं आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः करायच्या आहेत. आणि जिथं त्या व्यक्तीची गरज पडेल त्यांचा सपोर्ट तुम्हाला घ्यायचा आहे. टीचर हा फॅसिलिटेटर असतो, इट इज नॉट अ टीचर, तो तुम्हाला टीच करत असं जे मागच्या लेक्चरला पण तुम्हाला मी सांगितलं आहे. तर ह्या पद्धतीने प्रत्येक सब्जेक्टच्या बाबतीत तुम्ही सेल्फ कसं आपल्याला प्रिपेअर करता येईल हे तुम्हाला या ठिकाणी बघायचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आज आपण थांबणार. अगेन इट्स माय हंबल रिक्वेस्ट टू ऑल ऑफ यू, प्लीज स्टे होम अँड बी सेफ. थँक्यू, बाय बाय.